हॅलो, वेलकम बॅक टू माय चॅनल टुडे स्पेशल विथ भारती. आज आपण बाहेर बाजारात मिळतात तसे व्हेज हक्का नूडल्स घरी बनवणार आहोत. व्हेज हक्का नूडल्स बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला नूडल्स बॉईल करून घ्यायचे. तर त्यासाठी मी इथे 1.5 लिटर पाणी गरम करून घेतले. त्यात थोडंसं मीठ टाकून घेतले. पाण्याला एक उकळी आली की त्यात नूडल्स टाकून घ्यायचेत. मी इथे बाजारात मिळतात ते रेडीमेड नूडल्स घेतलेत. पाण्याला उकळी आली आहे, आता नूडल्स त्यात टाकून घेते. नूडल्सचे जास्त तुकडे नाही करायचे, बस दोन भाग करून ते पाण्यात टाकून घ्यायचे. नूडल्सला आपल्याला पूर्णपणे शिजवायचं नाही आहे. अगदी 3 ते 4 मिनटं नूडल्सला हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचे. हातावर घेऊन थोडंसं दाबून बघायचं. नूडल्स इझिली तुटला गेला असेल तर आपले नूडल्स व्यवस्थित शिजलेत. आता नूडल्स स्ट्रेन करून घ्यायचे. सगळं पाणी निथळून काढायचं आहे नूडल्समधलं. आणि काढल्या यावर थंड पाणी टाकून घ्यायचे. नूडल्स आता मी एका मोठ्या ताटात काढून घेते. या ताटाला मी खाली तेल लावून घेतले. त्याचबरोबर हाताला थोडं तेल लावून नूडल्सला तेल चोळून घेणार आहे. याने काय होतं तर नूडल्स एकमेकाला चिकटत नाहीत, आपले नूडल्स सेपरेट होतात. त्याचबरोबर मी इथे काही भाज्या कापून घेतल्यात. कांद्याची पात घेतली आहे थोडीशी, एक ढोबळी मिरची म्हणजे शिमला मिरची बारीक कापून घेतली आहे. कांद्याचा जो व्हाईट पोर्शन असतो त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत. एक गाजर उभं कापून घेतलं आहे. त्याचबरोबर कोबी कापून घेतला आहे थोडासा. त्याचबरोबर मी इथे एक कांदा उभा कापून घेतला आहे. अद्रक, लसूण आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतला आहे. त्याचबरोबर आपल्याला काही सॉस लागणार आहे. तर ग्रीन चिली सॉस, सोया सॉस, रेड चिली सॉस आणि टोमॅटो केचप लागणार आहे आपल्याला थोडं. तर चला तर मग सुरुवात करूयात. इथे कढई गरम व्हायला ठेवली आहे. त्यात 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यात लसूण अद्रक टाकून घेणार आहे. अद्रक लसूण व्यवस्थित छान तेलात तळून घ्यायचे आपल्याला. त्याचबरोबर कापलेली हिरवी मिरची टाकून घेऊया. मिरची व्यवस्थित तळली की त्यात आपण कांदा घालूयात. कांद्याला जास्त ब्राऊन नाही करायचं आपल्याला. कांदा थोडासा ब्राऊन झाला की यात आपण भाज्या टाकून घेऊया. अगोदर कोबी टाकून घेऊयात, त्यानंतर गाजर, शिमला मिर्च. आपण कापून घेतलेल्या सगळ्या भाज्या घालून घेऊयात आपण. आणि भाज्या आपल्याला जास्त शिजून नाही घ्यायच्या, बस भाज्या थोड्याशा सॉफ्ट होईपर्यंत भाज्याला परतून घ्यायचं आहे. भाज्या थोड्याशा सॉफ्ट झाल्यात आपल्या. आता आपण यात सॉस घालून घेऊयात. 2 चमचे डार्क सोया सॉस घालतीये. त्याचबरोबर 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा ग्रीन चिली सॉस घालून घेते आणि 2 चमचे टोमॅटो केचप घालून घेते मी यात. हे सगळं व्यवस्थित हाय फ्लेमवरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. चायनीज बनवण्यासाठी जनरली लोखंडाची कढई वापरतात, पण माझ्याकडे लोखंडाची कढई नव्हती त्यामुळे मी ती नॉनस्टिकची कढई यूज करते. जर तुमच्याकडे लोखंडाची कढई असेल तर त्याचाच वापर करा. तर भाज्या व्यवस्थित परतल्या गेल्या आहेत आपल्या. आता त्यात नूडल्स टाकून घेऊयात. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालताना लक्षात ठेवायचं, आपण अगोदरही नूडल्स बॉईल करायच्या वेळेस आपण मीठ टाकलेलं आहे त्यामुळे थोडंच मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आपण जे सॉस घातलेत त्यातही मीठ असतं, त्यामुळे मीठ घालताना थोडं मापातच मीठ घालायचं आहे. आणि हाय फ्लेमवर आपल्याला बस 2 ते 3 मिनटं हे नूडल्स परतून घ्यायचे. आपले व्हेज हक्का नूडल्स बनून तयार आहेत. अगदी बाजारसारखं दिसत आहेत आणि चवीलाही तसेच झालेत. तर तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा. आणि जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. जर अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब टू माय चॅनल. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.